In our last session, we studied tissues which are present in animals. So, today we are going to deal with plant tissue. Let us see which all tissues are present in plant and how does it exactly function and where is the location of it exactly in the body of plant. Let us see it in detail. Our first topic is meristematic tissue. Meristematic tissue are the tissue which are present in all those part which show growth. म्हणजे अशा सगळ्या अवयवां अशा सगळ्या पार्ट्स मध्ये हे मेरिस्टमॅटिक टिश्यू आहे जिथे ग्रोथ दाखवली जाते. मग प्लांट्स मध्ये ग्रोथ कुठे कुठे दिसते आपल्याला? वेअर कॅन वी सी ग्रोथ इन प्लांट्स? सो युअर आंसर शुड बी रूट्स, स्टेम्स and so on. मग ह्या सगळ्या पार्ट्स मध्ये यू कॅन सी मेरिस्टमॅटिक टिश्यूज. यू कॅन सी मेरिस्टमॅटिक टिश्यू इन ऑल दीज पार्ट्स. लेट अस सी विच आर दीज पार्ट्स. सेल्स ऑफ दीज मेरिस्टमॅटिक टिश्यू हॅव सर्टन ऑर्गनेल्स इन इट. विच आर दे? दे हॅव थिक सायटोप्लाझम. त्यांचा सायटोप्लाझम प्लाझम जो आहे तो खूप थिक असतो. They have nucleus, they have cell wall and all these parts are compactly arranged. So, we can see all these parts in meristematic tissue. Meristematic tissue also have show absence of vacuole. There is no vacuole present in this cell. These cells are highly active. So, what is the main function of this cell? It is to show the growth. Main function is to show the growth in the plant. Jab plant madhe ji kai growth hote, the growth, it is only because of these meristematic tissue. This meristematic tissue is further subdivided into three parts. Which are they? First one is apical meristematic. Second one is intercalary meristematic and third one is lateral meristematic. मग ह्या तिन्ही प्रकारामध्ये वेअर इज द एक्झॅक्ट लोकेशन ऑफ दीज अपायकल, लॅटरल अँड इंटरकॅलरी म्हणजे मधली, म्हणजे ह्या तिन्ही गोष्टींचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे ते आपण पाहणार आहोत. अँड वॉट इज द एक्झॅक्ट फंक्शन ऑफ दीज मेरिस्टमॅटिक टिश्यूज? First one is apical meristem. It is present at the tip of the root and stem. Its function is to increase the length of root and stem. The second one is intercalary meristem. It is placed based on the base of the petiole of leaves and of branches. And its function is growth of branches, फॉर्मेशन ऑफ लीव्स अँड फ्लावर्स. म्हणजे यांच्यामुळे लीव्स आणि फ्लावर्स येतात. कोणामुळे? इंटरकॅलरी मेरिस्टेम्स यामुळे. आणि लास्ट वन इज लॅटरल मेरिस्टेम. हा जो पार्ट आहे लॅटरल मेरिस्टेम ऑफ, इट इज प्रेझेंट ॲट द लॅटरल साईड ऑफ रूट अँड स्टेम. रूट आणि स्टेमच्या खालच्या बाजूला हे प्रेझेंट असतात. And it show increase in diameter of root as well as stem. म्हणजे रूटचं आणि स्टेमचं डायमीटर वाढतं आहे ना, तर याचं कारणच हे लॅटरल मेरिस्टेम टिश्यूज आहेत. Our next part is permanent tissue. In this permanent tissue, we can say they are permanent. नावामध्येच अर्थ आहे. We all know that the name itself tells us the meaning. If it is permanent, it means it doesn't show division. Cell division जे होत आहे ते stop होत आहे. So it is not showing cell division. Its growth is completely done. And further, it will not show any division in the cell. So they perform specific function in specific place. The tissues are called as permanent tissues. So these permanent tissues show specific structure, specific shape, specific location and they perform specific function.
हे सगळे जे आहे त्यांचं स्पेसिफिकेशन भरपूर असते याच्यामध्ये. त्याचा शेप वेगळा असतो, जो आहे तोच आहे, त्याला वेगळा शेप मिळत नाही. आणि याच्यामध्ये आहे की ऑल टाईप जे काही सेल्स आहेत ते सगळे एकाच प्रकारचे सेल एका ठिकाणी काम करतात. दिस परमनंट टिश्यू इज फर्दर सबडिवाइडेड इन टू अगेन टू पार्ट. दे आर सिंपल परमनंट टिश्यू अँड सेकंड वन इज कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू. लेट अस सी बोथ ऑफ देम इन डिटेल. अवर फर्स्ट टॉपिक इज हियर सिंपल परमनंट टिश्यू. दीज सिंपल परमनंट टिश्यू शो ओनली वन टाइप ऑफ सेल इन इट. त्याच्यामध्ये वेगवेगळे सेल ऍडेड नसतात, एकाच प्रकारचे सेल असतात थ्रू आउट द बॉडी ऑफ द प्लांट अँड दे परफॉर्म स्पेसिफिक फंक्शन. आता ते कसं आहे ते बघू. इमॅजिन करा की यू आर टेकिंग ट्युबर रोज प्लांट, त्याचं एक स्टेम घ्या किंवा लीफ घ्या अँड कट इट ऑब्लिकली. त्याला ऑब्लिकली कट केल्यानंतर त्याला पील ऑफ करा. जेव्हा तुम्ही असं ओढणार आहात एक ट्रान्सपरंट लेअर बाहेर पडतो बघा झाडाचा. सो दॅट ट्रान्सपरंट लेअर सोक इट इन ग्लिसरीन अँड ऑब्झर्व इट अंडर मायक्रोस्कोप ऑर ऑब्झर्व इट अंडर मायक्रोस्कोप बाय प्लेसिंग इट ऑन द कवर स्लाइड अँड कवर इट विथ कवर स्लिप अँड ऑब्झर्व इट अंडर मायक्रोस्कोप. यू कॅन सी द इमेज विच आय हॅव शोन यू नाव अँड इट इज शोईंग स्पेसिफिक कंपार्टमेंट्स इन इट. सो देर इज नो इंटरसेल्युलर प्लेस स्पेस इन बिटवीन देम. त्यांच्यामध्ये इंटरसेल्युलर स्पेस दिसत नाही आहे बघा. इफ दिस इंटरसेल्युलर स्पेस इज ॲबसेंट इट मीन्स दे ऑल आर कॉम्पॅक्टली अरेंज्ड इन थ्रू आउट द बॉडी अँड दिस लेअर इज कॉल्ड ॲज इपिडर्मिस. इपिडर्मिस म्हणजे स्किन. आपली जी स्किन आहे याला आपण इपिडर्मिस म्हणत असतो, बाहेरची लेअर. सेम लाईक अस इवन प्लांट्स आर हॅव्हिंग इपिडर्मिस. दिस इपिडर्मिस मेनी अ टाइम्स इट इज हॅव्हिंग वॅक्सी क्युटिकल ऑन इट. स्टेम्सवर आणि लीफवर वी कॅन सी दिस वॅक्सी क्युटिकल्स लेअर, थिन लेअर अँड इट इज ऑफ इपिडर्मिस. इपिडर्मिसवर ही वॅक्सी क्युटिकलची लेअर असते अँड वाय इट इज सो इन ऑर्डर टू स्टॉप एक्सेस वॉटर इव्हॅपोरेशन. जर भरपूर ऊन असेल तर उन्हामध्ये जे काही झाडामध्ये पाणी आहे ते इव्हॅपोरेट होऊन जाऊ नये म्हणून हे वॅक्सी क्युटिकल हेल्प टू रिस्टोर द वॉटर इन द बॉडी ऑफ प्लांट. हियर आर द टाइप्स ऑफ सिंपल परमनंट टिश्यूज. लेट अस सी इन डिटेल. हियर आर द टाइप्स ऑफ सिंपल परमनंट टिश्यू. द फर्स्ट वन इज पॅरेन्कायमा टिश्यू. इट्स स्ट्रक्चर इज लिविंग सेल विदिन सेल वॉल अँड इंट्रासेल्युलर स्पेस. इथे मग तुम्हाला इंट्रासेल्युलर स्पेस दिसत आहेत का? एक्झॅक्टली असं स्ट्रक्चर असं त्यांचं. इट्स लोकेशन इज ऑल पार्ट्स लाईक रूट स्टेम्स लीव्स फ्लावर्स अँड सीड. वॉट इज द फंक्शन ऑफ पॅरेन्कायमा? द मेन फंक्शन इज टू सपोर्ट स्टोरेज ऑफ फूड and filling vacant spaces and its subtype are chlorenchyma that is leaf perform photosynthesis and arenchyma with the help of aquatic plant leaves and stems or to float. Now the second type of simple permanent tissue is collenchyma. The structure of collenchyma is, look at the diagram, you can see it easily. It is elongated living cell with thickened cell wall at corner due to cellulose and pectin. Where is it exactly placed? It is at the base of leaves, petiole, branches and stem. What is the function? It support and flexibility to various parts. And now the third one, it is sclerenchyma. Look at the diagram again. The structure is dead and fibrous cell with tapering end. Cell wall contain lignin
Location, where it is exactly placed? It is placed in stems, veins of leaves and hard coat of seeds, outer covering of coconut. Function, what is the function? It gives strength and rigid to parts of plant. म्हणजे याच्यामुळे बऱ्यापैकी स्ट्रेंथ मिळते प्लांटच्या पार्ट्सला. Simultaneously, let us see complex permanent tissues by the chart, with the help of chart. We all know xylem and phloem very well. These xylem and phloem are the two types of complex permanent tissue. First, let us study xylem. Xylem characteristics are, it consists of thick wall dead cells. The type of cells are turgid vessels and xylem fiber dead cell. Xylem parenchyma living cells. And what is the function? The function of xylem tissue is the structure like interconnected tube conduct water and minerals only in upper direction. अपवर्ड डायरेक्शन म्हणजे वरच्या दिशेने पाणी आणि मिनरल्स नेण्याचं काम कोण करतं? तर जायलेम करतात. नाऊ लेट अस सी फ्लोएम. जसं जायलेमचं काम पाणी आणि मिनरल्स पोचवण्याचं आहे रूट्सकडून वरच्या पार्ट्सला, अपर पार्ट्सला ऑफ प्लांट, फ्लोएमचं काय काम आहे? तर वी ऑल नो इट व्हेरी वेल, इट प्रोव्हाइड फूड टू व्हेरियस पार्ट्स. सो लेट अस सी व्हॉट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ फ्लोएम. इट कन्सिस्ट cytoplasm containing living cells, whereas in xylem there were dead cells. Sieve tubes, companion cell, phloem parenchyma living cells. Phloem fiber dead cells are present. What is the function? Its function is tube joined to each other conduct sugar and amino acid from leaves to various parts in upward and downward direction. Now keep it in mind, xylem have to supply water from roots to various parts. आणि roots हे खालच्या दिशेने असतात जमिनीच्या खाली, म्हणून यांचा xylemचा फ्लो आहे हा अपवर्ड डायरेक्शनला असतो आणि फ्लोएमचा सप्लाय हा अपवर्ड ॲज वेल ॲज डाऊनवर्ड डायरेक्शनला असतो. कारण वी ऑल नो फोटोसिंथेसिस प्रोसेस ही झाडांच्या पानांमध्ये होत असते. तर तिथून झाडांची पानं हे वरच्या टोकालाही नसतात आणि खालच्या टोकाला मध्ये असतात. सो फ्रॉम देअर इन अपवर्ड डायरेक्शन ॲज वेल ॲज इन डाऊनवर्ड डायरेक्शन बोथ वे द फूड इज सप्लायड टू द प्लांट्स. नेक्स्ट टॉपिक इज बायोटेक्नॉलॉजी. Biotechnology is playing a very vital role in the development of human being. हे काय इव्होल्युशन झालेलं आहे यामध्ये आणि या इव्होल्युशनच्या पुढच्या स्टेपमध्ये आपण जी पुढे प्रगती करत जाणार आहोत, तर यामध्ये हा जे बायोटेक्नॉलॉजी आहे याचा खूप वायटल रोल आहे. इट इज प्लेइंग व्हेरी वायटल रोल, व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन अवर लाईफ नावडेज. हाऊ डज इट एक्झॅक्टली प्ले अ वायटल रोल? लेट अस सी. Not only in plants life, but not only in animals life, but as well as in plants life, we can see lots of development for the well-being of human being. The changes are been done and their qualities are improved by changing certain, by placing certain characters in the genes. त्यांचे जे genes आहेत त्या genes मध्ये काही नवीन character जर टाकले गेले तर जी काय पुढची जनरेशन येणार आहे दॅट फर्दर जनरेशन विल डेफिनेटली हॅव गुड क्वालिटीज, गुड कॅरेक्टर्स. अँड इफ इट इज वी आर टॉकिंग अबाउट प्लांट्स, देन दे विल डेफिनेटली गिव्ह गुड यील्ड टू फार्मर्स. सो द प्रोसेस ऑफ हायब्रिडायझेशन इज डन हियर. नॉट ओनली हायब्रिडायझेशन, आर्टिफिशियल जेनेटिक चेंजेस आर डन ॲज वेल ॲज हायब्रिडायझेशन इज डन, विच in further give good positive effect to well-being of human being. So this biotechnology plays very important role in our life.
today's life. Our next topic is tissue culture. Very important topic. This tissue culture has brought a very huge drastic change in the varieties of fruits, vegetables, and which are again positively changed. म्हणजे जे काही एक्सपेक्टेड आहेत शेतकऱ्यांना, जर समजा एखाद्या एकर मध्ये पूर्वी 100 किलो जर गहू निघत असतील, तर त्याच एका एकर मध्ये ते 150 किंवा 200 किलो गहू कसे निघतील, क्विंटल्स, 150-200 क्विंटल गहू कसे निघतील, हे पाहण्यासाठी जो काही स्टडी केला जातो. अँड आफ्टर स्टडिंग, आफ्टर हायब्रिडायझेशन, वेन द सेम क्रॉप इज ग्रोन इन द सेम फार्म विच इज गिविंग हाय एल्ड टू द फार्मर, विच इज अगेन विथ गुड क्वालिटी ऑफ फूड ग्रेन, दिस इज कॉल्ड एज हायब्रिडायझेशन. आणि ह्या हायब्रिडायझेशनमुळे काय होतंय, शेतकऱ्यांना बऱ्यापैकी प्रॉफिट होतोय. अँड नॉट ओनली फार्मर आर गेटिंग प्रॉफिट, as well as we are getting good quality of food. So all this is possible due to tissue culture. We all know that bananas, je kai banana ahet kiwa carrots ahet, cabbage ahet, he sagle je ahet te he sagle shetkari loka jya veles plant kartat, त्यांच्या शेतामध्ये जेव्हा ते टाकतात, तर त्यावेळेस दे एक्सपेक्ट समथिंग ग्रेटर ईल्ड, जास्त पैसा झाला पाहिजे, सो दॅट इन नेक्स्ट फार्मिंग दे कॅन यूज दिस मनी अँड दे कॅन कल्टिवेट समथिंग मोर अँड बेटर. मग वाय, वेअर इट इज पॉसिबल, इट इज पॉसिबल विथ द हेल्प ऑफ टिश्यू कल्चर. लेट अस सी इन डिटेल हाऊ. लेट्स लर्न द डेफिनेशन ऑफ टिश्यू कल्चर. Growth of cells or tissue in an aseptic and nutrient-rich medium is called as tissue culture. Let us see in detail. Look at this diagram. This indicates various processes in tissue culture. We will see each process simultaneously. First, the source plant is selected. After selection, this plant is, if it is totally healthy plant, then it is selected for tissue culture process. And then a corm, bulb corm is taken from the source plant. Je kai jhad nivadlele aahe tyachyamadhun ha corm kadla jato, and then chota sa tissue kadla jato. That tissue is placed in primary treatment. Primary treatment manje je culture medium aahe, it can be coconut water or any other liquid, त्याच्यामध्ये ते प्रायमरी ट्रीटमेंटसाठी टाकलं जातं. आणि त्या ट्रीटमेंटमध्ये ठेवून त्याला त्याचं ऑब्झर्वेशन केलं जातं, आणि अंडर हायजेनिक कंडिशन त्याचं रिप्रोडक्शन होताना आपल्याला दिसतं. म्हणजे इट इज मल्टीप्लाइड, म्हणजे सिंगल टिश्यूचं मॅक्झिमम टिश्यूमध्ये कन्वर्जन होतं. पुढे जाऊन त्याचं रूपांतर, त्याच्यामध्ये शूट्स येतात, रूट येतात, म्हणजे एक छोट्याशा रूपामध्ये, रोपामध्ये त्याचं कन्वर्जन होतं आहे. असे खूप सारे रोप आपल्याला तिथे मिळतात. आणि त्याच्यानंतर ते सगळे रोप जे आहेत हे छोट्या छोट्या कोंड्यांमध्ये प्लेस केले जातात फॉर प्रायमरी हार्डनिंग. आणि नंतर तिथे त्यांना इन हायजेनिक कंडिशन त्यांना प्रिझर्व केलं जातं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांची व्यवस्थित ग्रोथ झालेली आहे त्यावेळेस त्यांना ट्रान्सफर केलं जातं इनटू प्रॉपर गार्डनिंग, आणि तिथे त्यांना फार्मिंगसाठी सोडलं जातं. देअर इज अ चेंज इन ॲग्रिकल्चरल मॅनेजमेंट ड्यू टू बायोटेक्नॉलॉजी, विच इज समटाईम पॉझिटिव्हली डन, विच इज समटाईम नेगेटिव्हली डन. लेट अस सी वॉट एक्झॅक्टली दे आर ट्राईंग टू टेल अस इन युअर टेक्स्ट बुक. ओके, जेनेटिक मॉडिफाईड क्रॉप्स, दीज आर ऑल्सो कॉल्ड एज GM क्रॉप्स. यामध्ये एक्झॅक्टली काय होतं, यांचे जे DNA असतात, वॉट एवर DNA इज प्रेझेंट इन दिस क्रॉप नॅचरली दे आर चेंज्ड अँड
such varieties are not found in nature. Thus, new variety are produced artificially. Different useful characters are introduced in this variety. Ability to withstand environmental stress. म्हणजे एन्व्हायरमेंटमध्ये काहीही बदल झाला तर यांच्यावर जास्त फरक पडत नाही. तो कसा ते पाहूया. फ्रिक्वेंटली चेंजिंग टेम्परेचर, वेट अँड ड्राय फेमाइन, चेंजिंग क्लायमेट, म्हणजेच सारखासारखं वातावरणामध्ये जी बदल होतो आहे तो, किंवा ओला आणि सुका दुष्काळ, किंवा वातावरणात जो वारंवार बदल होतो आहे तो, यामुळे याच्यावर काहीही परिणाम होत नाही. याचं ईल्ड चांगलंच असतं. दीज GM क्रॉप्स आर पेस्ट रेझिस्टिव्ह. म्हणजे कुठलेही इन्सेक्ट, पेस्ट, पॅथोजन्स, केमिकल विडिसाइड्स काहीही असलं तर यांच्यावर जास्त केमिकल इफेक्ट होत नाही. दे आर यूज ऑफ हार्मफुल केमिकल लाईक पेस्टिसाइड कॅन बी अवॉइडेड. म्हणजे पेस्टिसाइडचा वापर केला नाही तरी पण या क्रॉपवर कुठलेही पेस्ट अटॅक करू शकत नाही. दे आर रेझिस्टिव्ह. इम्प्रूव्हमेंट इन न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू ड्यू टू यूज ऑफ सीड्स ऑफ जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप. देर इज इम्प्रूव्हमेंट इन न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू अँड डिक्रीज इन लॉस ऑफ क्रॉप. म्हणजे यांची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू वाढलेली असते बऱ्यापैकी आणि त्यामुळे आपल्याला जे काही क्रॉप मिळणार आहे ते चवदार असतं आणि प्लस पोषक असतं. विथ दिस लिंक आय एम सेंडिंग यू अनदर लिंक विच इज फ्रॉम ब्रिटानिका वेबसाईट. जस्ट गो थ्रू इट, यू विल गेट टिश्यू कल्चर मोर क्लिअरली ओवर देअर.